42,715 वजा 21,618 हे उदाहरण कसं सोडवावं यासाठी सुरुवातीला मी तक्त्यातून घेतो. ₹42,715 वजा 21,618 हे उदाहरण सोडवताना आपण एकेकातून एक दशकातून दशक शतकातून शतक हजारातून हजार आणि दश हजारातून दश हजार वजा करतो. 42,715 मध्ये 5 एकक आहे. आम्ही 5 एकक घेतले 2, 3, 4, 5, 7 दशक 1 दशक आहे 7 शतक आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 2,000 आहे 1, 2 आणि 4 10,000 आहे 1, 2, 3, 4 आता वजाबाकी करताना आपण एकेकातून एक एक वजा करतो म्हणून 5 8 वजा होत नाही म्हणून आपण 1.1 हा एककाचा 1 होतो म्हणून हा 1 सुट्टा करूया 1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 हे 10 एकक आणि हे 5 एकक 10, 11, 12, 13, 14, 15 एकूण 15 एकक झाले. 15 एककातून 8 एकक वजा केले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 तर किती एकक शिल्लक आहे ते पाहूया 1, 2, 3, 4, 5, 6, 7 7 एकक शिल्लक आहे. इथे 1 याला दिल्यामुळे इथे 0 आहे 0 एक जात नाही म्हणून आपण 1 दशकाला दिला 10 दशकांचा मिळून 1 होतो म्हणून आपण 1 सुट्टा करूया 10 दशक आहे 10 दशकातून 1 गेला. आता आपल्याकडे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40 1, 2, 3, 4, 5, 6, 7 शतकातून 6 गेले 1, 2, 3, 4, 5, 6 आपल्याकडे 0 राहिले 2,000 1,000 वजा केले तर 1,000 शिल्लक राहिला 4 दशांशातून 2 दशांशावर वजा केले 2,000 शिल्लक राहिले 1, 2 आता आपण उदाहरणाची बेरीज काय आली ती पाहूया 10,000 20,000 21,000 दशक शतक
ప్లస్లో 21వ एक हज़ार 21 हज़ार 22 21 हज़ार 23 21 हज़ार 24 21 हज़ार 25 21 हज़ार 26 21 हज़ार 27 21 हज़ार 28 21 हज़ार 29 21 हज़ार 30 21 हज़ार 31 21 हज़ार 32 21 हज़ार 33 21 हज़ार 34 21 हज़ार 35 21 हज़ार 36 21 हज़ार 37 आप लोग जाना चाहिए 21 हज़ार 37।